हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आता आपण बघणार आहोत मिसळ पाव ही रेसिपी. त्याच्यासाठी मी हे साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे मी मिक्स कडधान्य घेतलेत मिसळ बनवण्यासाठी, ज्याच्यामध्ये मूग, मटकी, चणे, हिरवे वाटाणे, सफेद वाटाणे, त्याच्यानंतर चवळी आणि पावटे देखील घेतलेत आणि थोडे शेंगदाणे घेतलेत. तर मी अगोदरच एक टोमॅटो घालून थोडंसं मीठ टाकून कुकरला शिटी लावून घेतलेलं आहे. तर ते आपलं व्यवस्थित शिजून तयार आहे. आता मसाल्यामध्ये मी घेतलं आहे हळद, मालवणी लाल मसाला, गरम मसाला, कढीपत्ता, तेजपत्ता, त्याच्यानंतर हिंग, तेल, कोथिंबीर आणि जे लिंबू आहे ते आपण नंतर गार्निशिंगला वापरणार आहोत. त्याच्यानंतर मी हे वाटप घेतलेलं आहे बघा. हे कांदा, आलं, लसूण आणि ओलं खोबरं मी तेलात परतून नंतर ते वाटून घेतलेलं आहे. तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपीत आपण मालवणी मसाला वापरतोय. त्याच्यानंतर आपण ही मालवणी पद्धतीचं वाटप वापरतोय. म्हणजे आपण ही आपली रेसिपी जी आहे ना, ती मालवणी टचमध्ये मिसळपाव आपण बनवतोय. तर नक्की शेवटपर्यंत ही रेसिपी बघा. तर तेल मी घेतलंय. तेल छान गरम झाल्यावरती मी आता त्याच्यात टाकते कढीपत्ता आणि एक तेजपत्ता ॲड केलाय मी. त्याच्यानंतर आपण हिंग ॲड करतोय. तर ह्याच्यातच आपण पहिले मसाले ॲड करूया. हळद टाकते मी. आपण जो लाल मसाला घेतलाय तोही ॲड करूया आणि तेलात छान परतवून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण जे आता वाटप घेतलं तेही ॲड करूया आणि आपले मसाले आणि वाटप तेलामध्ये छान खरपूस भाजून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. तेल आणि वाटप आणि मसाले हे सगळं चांगलं एकजीव झालं पाहिजे. छान मिक्स करून घ्यायचंय आणि मग आपण त्याला झाकण लावून ठेवणार आहोत. हे पहा, आता व्यवस्थित मिक्स झालाय माझा मसाला तेलामध्ये. वाटप आणि लाल मसाला एकजीव झालाय. आता आपण झाकण ठेवूया. 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत आपण. हे बघा, झाकण उघडून बघितल्यावरती कसं तेल सुटलं आपल्या मसाल्याला, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित तेलात परतला गेला आहे. आता आपण इथे ॲड केला आहे गरम मसाला. पुन्हा आपल्याला ती स्टेप करायची आहे. पुन्हाही गरम मसाला वाटपामध्ये आपल्या व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि पुन्हा 2 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. झाकण लावून ठेवलं आहे आपण. बघा, मी झाकण उघडून बघते तर पुन्हा आपल्या मसाल्यावर कसं तेल सुटलं आहे. छान कोरमा आला आहे, म्हणजे हीच आपल्याला कळतं की आपला मसाला व्यवस्थित तेलात परतला गेला आहे. चला आता मग आता जे आपण शिजवून घेतलेले कडधान्य आहेत ते ह्याच्यात ॲड करूया. मी सगळे कडधान्य ह्या मसाल्यामध्ये आता एकजीव करून घेणार आहे व्यवस्थित. हे बघा, मस्त मसाल्यामध्ये कडधान्य मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघा आता ही थोडी कन्सिस्टन्सी ह्याची थिक आहे. तर मिसळ जनरली पातळच छान लागते आणि पातळच हवी. तर आपण ह्याला पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया. हे बघा, जवळजवळ अर्धा टोप मी ह्याच्यामध्ये पाणी घातलंय आणि आता आपण मस्त एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही बघा माझी मिसळ कशी पातळ झालेली आहे. तर मी मीठ टाकून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि पुन्हा मिक्स करून आपण याला झाकण लावून ठेवणार आहोत. एक 5 मिनिटानंतर जेव्हा मी झाकण उघडून बघते तर हे बघा, मिसळीला मस्त आपल्या तरी सुटली आहे आणि कलरही मस्त लाल आलेला आहे. आता आपली जी मिसळ आहे ती सर्विंगसाठी रेडी आहे. चला तर मग आपण मिसळ सर्व करून घेऊया अगोदर. फायनल टच एक कोथिंबीर टाकून घेऊया त्याच्यामध्ये बारीक चिरलेली आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपली ही मिसळ परफेक्ट रेडी आहे. तर मी आता गॅस बंद करणार आहे आणि सर्विंग प्लेटमध्येही काढून घेते. तर मी गार्निश केले थोडेसे लिंबू, कांदा आणि फरसाण टाकून. या तर मग सगळ्यांनी आपली रेसिपी तयार आहे मिसळ खायला. थँक यू फॉर वॉचिंग. बाय बाय.